जय भीम नमो बुद्धाय। मी विजय खवसे, सध्या मी मुंबईच्या चैत्यभूमीवर आहो आणि चैत्यभूमीवर बघू शकता आपण या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी भीमसागर उठलेला आहे मोठ्या संख्येत या ठिकाणी। आज जे आहे 5 डिसेंबरची रात्र आहे आणि या ठिकाणी मोठ्या संख्येत जे आहेत जे अनुयायी आहे जे देशभरातून आलेले आहे आणि विविध स्टॉल सुद्धा या ठिकाणी लागलेले आहे। मी तुम्हाला स्टॉलकडे नंतर घेऊन चालणारच आहो, पण आपण बघू शकता यावर इथे जे आहे, खास करून मी तुम्हाला सांगू इच्छितो की हे जे स्टॉल आपण बघत आहे प्रज्ञा प्रकाशनचं एक स्टॉल आहे। आज विशेष करून जे आहे हे तृतीय पंक्ती हे स्टॉल या ठिकाणी पुस्तकाचं लावलेलं आहे आणि त्यांचा सुद्धा मोठा या समाजामध्ये एक वाटा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार ही जनसामान्यापर्यंत पोहोचण्यासाठी त्यांचा सुद्धा एक मोठा वाटा आहे। म्हणून त्यांच्याकडून आपण विचारू आहे, काय सांगाल तुम्ही आज या ठिकाणी स्टॉल लावलेला आहे, काय समाजाप्रती एक भावना आहे तुमची? मला वाटतं की हा जो समाज आहे आणि इथे आलेले सर्व समाजापर्यंत आलेला आहे, गरीब आलेला आहे आणि काय समाजाचा प्रतिसाद तुम्हाला मिळतो? हो, समाज प्रतिसाद आता बऱ्यापैकी नाही नेहमीच बोलल्या जातं की तृतीय पंथ्यासोबत समाजाच्या ज्या भावना आहे त्या तशा पाहिजे तशा आहे नाही, त्याचा अनुभव काय तुम्हाला सांगण्याच्या आधी? तुम्ही जर समजा आधी जेव्हा शिक्षणाच्या आधी तुमचा कसा काय अनुभव राहिला? शिक्षणाच्या आधी तर थोडा बॅड होता, आता जसं काही जसजसा आणि जसजसं मेन स्कूलमध्ये येऊन स्वावलंबी होण्याचा प्रयत्न करतो तसं समाज आम्हाला स्वीकारत चालतोय, कारण की समाज आमच्याकडे एक स्वावलंबी आणि मला याच्यातच बोलायला आवडेल। जे आपण शिवाजी पार्कला शिवाजी पार्क आणि चैत्यभूमी आता इथे जे जमलेले सगळे लोक आहेत जे बसलेले आहेत स्टॉल लावले ते सगळे वंचितच आहेत, त्यामुळे कनेक्ट होत आहे कुठेतरी, त्यांना रिलेट होत आहे, त्यांना पण मजा येत आहे। काही जण कुतूहलाने पाहत आहेत पण तरी पण एक कम्युनिकेशन आहे, एक बॉडी लँग्वेज खूप पॉझिटिव्ह आहे, तर ती गोष्ट आमच्यासाठी पण खूप पॉझिटिव्ह आहे। तुम्ही काय सांगाल, तुमचा काय अनुभव आहे? तुम्ही काय करता म्हणजे यांना मदती साठी तुम्ही जाऊन आले? निश्चितच खूपच एक म्हणजे तृतीय पंथी जर समाजामध्ये जर चांगलं काम करत असेल तर त्यांना निश्चितच समाजाने स्वीकार केला पाहिजे, कारण तो एक समाजाचा घटक आहे। तुम्ही आणखी एक सांगा, आपण वंचित बाबासाहेब आंबेडकरांनी जी अधिकार दिलेले आहे तृतीय पंथीयांसाठी तुम्हाला सध्या अधिकार आहे काय तुमची काय मागणी असायला पाहिजे का तृतीय पंथांना या सुद्धा आरक्षण द्यायला पाहिजे? तृतीय पंथांना 1% समांतर आरक्षण दिलं पाहिजे, कारण की प्रत्येक तृतीय पंथी हा एक स्पेसिफिक जात वर्ग आणि याच्यातनं वेगवेगळ्या याच्यातनं आलेला आहे, तर तू ज्या जात आणि वर्गातनं येतो त्या जातीतनं त्यांना 1% रिझर्वेशन भेटतच पाहिजे, कारण
हा प्रश्न तुम्ही सरकार समोर मांडला नाही का? आता आंदोलन करतोय आणि चाललंय शमीबाताई पाटील, आता आम्ही परत करतोय 12 डिसेंबरला नागपूरला. मग आमच्या ज्या मागण्या आहेत की आमच्या 62 मध्ये पोलीस भरतीच 5 वर्षाहून सुद्धा त्यांना घेतलं जातो. म्हणजे आता काही म्हणजे अक्षरशः आमच्या मुलींचं तुम्हाला असं वाटतं ना की पण जर समजा तुम्हाला आरक्षण सरकारने दिलं तर ते चौकामध्ये उभं राहून तुम्हाला मागण्याची गरज काय? सरकारनं काय मागणी करणार कॅमेऱ्याकडे? सरकारनं अशी मागणी केली पाहिजे की जे काही सरकारी नोकऱ्या आहेत त्याचा ऑर्डरचा कॉलम चालू करावा. जे शिष्यवृत्ती योजना आहे त्याच्यात पण ऑर्डरचा कॉलम चालू करावा. प्लस हॉस्टेल फॅसिलिटीज करावं, शिक्षणात स्पेशल फीज कमी करावी, किंवा मग अर्न अँड लर्नचं असावं. जसं की आता आम्ही शिकतो पण आमच्यासाठी अर्न अँड लर्न स्कीम नाही आहे की आम्ही जर शिकता शिकता आम्ही आमचा जो काही खर्च असेल तो असावा, हॉस्टेल फॅसिलिटीज असावी. ह्या जर गोष्टी आल्या तर ऑब्व्हियसली आमचा जो घटक आहे जो समजाय तो हळूहळू शिकेल. मतदान घेतात पण फॅसिलिटी देत नाही. मतदान घेतात पण फॅसिलिटी देत नाही. म्हणजे अक्षरशः असं आत्ता नेक्स्ट टाइम आम्हाला असं वाटतं की आम्ही मतदान कोणत्याही आमच्या समुदायाने एक काही व्यक्तीने केलं नाही पाहिजे. पण तो अधिकार दिला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, खूप मोठा अधिकार दिलेला, तो आपल्याला बजावाच लागेल. हो, पण मग आम्हाला जर राईट्स नाही भेटत किंवा आम्हाला रिझर्वेशन नाही भेटत तर आम्ही कुठेतरी तो विचार करायला हवा ना. तसा विचार करून काय फायदा होणार? एक गोष्ट अशी आहे की एक दिवसासाठीचा तो अधिकार आहे पण त्यानंतर काय इम्प्लिमेंटेशन काहीच नाही आहे. 2014 मध्ये 15 एप्रिल 2014 मध्ये नालसा जजमेंट आलेलं होतं. नालसा जजमेंटने ही डिरेक्टली सांगितलेलं होतं की तृतीयपंथी म्हणून आता रिकॉग्नाईज होत आहे सुप्रीम कोर्टचा निर्णय होता. त्यांनी असं सांगितलं होतं की जे आपले डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल ऑफ स्टेट पॉलिसी आहे तर हा सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंटचं धोरण असलं पाहिजे. ही त्यांची रिस्पॉन्सिबिलिटी आहे की तृतीयपंथीयांसाठी काहीतरी एक वेलफेअर स्कीम असणं आणि स्टेट लेवलला कार्यकारी मंडळ असणं फार इम्पॉर्टंट आहे. पण आज देखील आपण पाहतो एनी ग्रॅज्युएशनच्या कॉलेजमध्ये अजूनही ट्रान्सजेंडरसाठी टॉयलेटची सुविधा ही बेस आहे. तर त्या गोष्टींमध्ये जास्त म्हणजे मार्गक्रमण करणं खूप गरजेचं आहे. ज्यावेळेस ह्या बेसिक फॅसिलिटीज ज्याला आपण इन्फ्रास्ट्रक्चर बोलतो, बेसिक नीड्स ऑफ ह्युमन बीइंग, त्यांच्याकडे लक्ष दिलं जाईल. त्यानंतर ज्या मूलभूत आहेत आपल्या आरोग्य आणि शिक्षण, मग हळूहळू त्या पद्धतीने होत जाईल. पण नालसाचं म्हणणं हेच होतं की 9 हात हे शासनाने दिले पाहिजे, म्हणजे 10 हात आपोआप ट्रान्सजेंडर तुमच्याकडे पोहोचवतील आणि ते एक हस्तांदोलन. निश्चितच जे आहे तृतीयपंथीयांना मतदानाचा अधिकार आहे, त्यांचे मतदान घेतात पण मात्र त्यांना योजनेचा कुठलाही लाभ मिळत नाही. निश्चितच गव्हर्नमेंटनी त्यांना सुद्धा योजनेचा लाभ मिळून त्यांना आरक्षण द्यावं. तर त्यांच्यावर जे आहे जी चौकामध्ये मागण्याची वेळ येणार नाही आणि जो स्वतः सक्षम राहतील असं त्यांनी एकंदरीत सांगितलं. बघत राहा WBS News, लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय.